Hello and welcome to all students. In this lecture we study about measures of central tendency and we discuss about the point median of the given data. So first of all we define what is mean by median. Okay, so write the definition, open your notebooks and write. When you write all these things in your notebook, then you will understand better and better. So don't listen only and don't see only. You listening this lecture, you have to write in your notebook. Okay, so first of all we define what is mean by the median. The definition is, when the observations in the data are arranged in order, the median is the exact middle value. That is, 50% of the observations are below the median and 50% are above the median. Okay, so what is the definition? When observations are arranged in order, either arrange these observation in either in increasing order or in decreasing order, then the median is the exact middle value of that data. As the median is exact the middle value of the data, therefore what will happen? The 50% observations are below the median and 50% observations are above the median. Okay, median means data madhyabhagi ji value hai. ज्यावेळेस डेटा आपण अरेंज करतो, एकतर इन्क्रीजिंग ऑर्डरनी अरेंज करून घ्या किंवा डिक्रीजिंग ऑर्डरनी अरेंज करून घ्या, चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने, आणि त्या डेटाच्या मधोमध जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूला आपण काय म्हणणार आहोत? मेडियन. सो फॉर एक्झाम्पल वी सी हियर ऑर सी हियर फॉर द रॉ डेटा. इफ अवर डेटा इज रॉ डेटा, देन व्हॉट इज मेडियन? हाऊ टू फाईंड मेडियन फॉर ए रॉ डेटा? The median can be calculated in different ways depending on the number of observations in the data. Okay, so consider first example. If the data consists of an odd number of observations arranged in order, the median is the middle value. For example, if the marks out of 10 recorded, if the marks out of 10 scored by 9 students are arranged in order as 2, 2, 3, 4, 4, 5, 5, 7, 9. Okay, so see here, data is arranged, already arranged data is here and there are 9 observations. So see here, exact middle value of that data is 4, and which is denoted by the color magenta color, or generally we pick it is a pink color. Okay, so number 4 is exact middle value of that data. Okay, 4 cha left hand side la 4 number ahet, 4 cha right hand side la 4 number ahet, and 4 ha barobar data cha middle la yeto. Data is arranged in increasing order, note that. That is very important. When we find the median, when the data is arranged in increasing order, data hai increasing order madhe arrange kela asel, tarach apan data cha madomad ji value hai tela apan median asa mhannar ahot. Okay, so first of all we have to arrange the data in increasing order or in decreasing order, then find out the exact middle value of that data. Here exact middle value of that data is 4. Okay, then the median is the fifth value, that is 4. Okay, consider next example. In case the data consists of an even number of observations, आता पाठीमागच्या एग्जांपल मध्ये टोटल 9 ऑब्जर्वेशन्स होती म्हणून मिडलला एकच व्हॅल्यू आली. ओके, आता या इथं जे एग्जांपल दिलेलं आहे याच्यामध्ये डेटामध्ये किती ऑब्जर्वेशन्स दिसत आहेत इथं आपल्याला? इथं डेटामध्ये दिलेले आहेत ऑब्जर्वेशन्स, आय थिंक. ओके, वी हॅव टू काउंट इट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 ऑब्जर्वेशन्स आर गिवन.
ओके सो व्हेन व्हेन द नंबर ऑफ ऑब्जर्वेशंस इन द डेटा आर इन इवन इन नंबर देन देयर आर टू वैल्यूज इन द मिडल ऑफ द डेटा एट द मिडल ऑफ डेटा देयर आर टू वैल्यूज ओके इन केस ऑफ द डेटा कंसिस्ट्स ऑफ एन इवन नंबर ऑफ ऑब्जर्वेशंस देन देयर विल बी टू मिडल वैल्यूज से ए एंड बी देन median is taken as a plus b upon 2 okay so see here there are two middle values a and b then the median is nothing but the arithmetic mean of these two middle value or we can say simply average of these two middle values for example if the data after arranging in the increasing order as 1 1 2 2 3 4 5 8 9 9 then the median is so in this data the exact middle value so there are two middle values for this data first is 3 and second is 4 they are denoted by the color pink color then the median is nothing but the mean or average of these two numbers 3 and 4 and average is 3.5 therefore the median of this data is 3.5 so this is the way to find out the median of a raw data if the observations in the raw data are in even number or observations in the data are in odd number okay Now consider how to find median for grouped frequency distribution. How to find median for grouped frequency distribution. In case of grouped frequency distribution, the median is found using following steps. Okay. Median grouped frequency distribution मध्ये grouped frequency distribution मध्ये आपल्याला काय दिलेले असतात क्लास इंटरवल दिलेले असतात म्हणजे ग्रुप दिलेले असतात आणि करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सी दिलेली असते याला आपण काय म्हणतो ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन मग या केसमध्ये मेडियन कसा फाइंड आउट करायचा हे आपण आता बघणार आहोत याच्यासाठी आपल्याला काही स्टेप्स वापरायच्या आहेत त्या स्टेप्स फॉलो केल्या की आपल्याला ॲटोमॅटिक मेडियन मिळतो ओके स्टेप नंबर वन प्रिपेअर द क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी टेबल लेस दॅन टाईप द क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीज विल गोज ऑन इन्क्रीजिंग and the final class will have frequency n which is the total number of observations locate the class interval in which the n by 2th frequency lies this class is called as median class since the median class lies in this class so what is in first step madhe kay karayche aplyala cumulative frequency table tayar karayche aahe आणि क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी टेबलमध्ये जो क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा कॉलम आहे त्याची बेरीज केलेल्या त्याच्या त्या कॉलममध्ये सर्वात शेवटी जो रो आहे त्या रोमधली एंट्री दॅट एंट्री इज नथिंग बट द टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स ओके आणि इन सेकंड केसमध्ये सेकंड स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर एन बाय टूथ फ्रिक्वेन ओके सो लोकेट द क्लास इंटरवल इन विच द एन बाय टूथ फ्रिक्वेन्सी लाईज सॉरी here we have to say locate the class interval in which the n by 2th observation lies n by 2th observation n by 2th observation कोणत्या क्लास मध्ये लाई होतं तो क्लास इंटरवल आपल्याला फाइंड आउट करायचा आहे एंड दिस क्लास इज कॉल्ड एज मीडियन क्लास since the median lies in this class okay so n by 2th observation kontya class madhe ahe ti aplyala ya thikani find out karaycha ahe ani to class aplyala identify karaycha ahe that class is nothing but the median class okay next step number 3 find out l1 lower limit of the median class l2 upper limit of the median class f frequency of the median class m equal to n by 2 where n is the number of observations
फाइंड आउट सी एफ. सी एफ मीन्स क्यूमुलेटिव फ्रिक्वेंसी ऑफ द प्रिसीडिंग क्लास ऑफ ए मीडियन क्लास. सी एफ म्हणजे काय? तर क्यूमुलेटिव फ्रिक्वेन्सी ऑफ ए क्लास प्रिसीडिंग टू द मीडियन क्लास. मीडियन क्लासच्या पाठीमागचा जो क्लास आहे त्या क्लासची क्यूमुलेटिव फ्रिक्वेन्सी आपल्याला इथे लिहायची आहे. तर L1 कळालं तुम्हाला. हाऊ टू फाइंड मीडियन क्लास, दॅट इज फर्स्ट इज दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मीडियन क्लास कसा फाइंड आउट करायचा? तर N/2th ऑब्झर्वेशन कोणत्या क्लासमध्ये आहे? दॅट इज अवर मीडियन क्लास. एकदा मीडियन क्लास फाइंड आउट केला की त्याचा लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट L1 L2 काढता येतं आपल्याला. आणि त्या मीडियन क्लासची फ्रिक्वेन्सी F ही सुद्धा आपल्याला काढता येणार आहे, टेबलमध्ये दिसणार आहे. अँड व्हॅल्यू ऑफ M इक्वल टू N/2. एनला दोन्ही भागल्यानंतर एमची व्हॅल्यू मिळणार. आणि सी एफ जो क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे, कोणाची क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे? तर सी एफ इज अ क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ऑफ ए क्लास प्रिव्हियस टू द मीडियन क्लास, प्रिसिडिंग टू द मीडियन क्लास. प्रिसिडिंग क्लास मीन्स जस्ट प्रिव्हियस क्लास. ओके, सो सी एफ काढता येईल. ओके, इन द फोर्थ स्टेप कॅल्क्युलेट द मीडियन बाय युझिंग द फॉर्म्युला. कॅल्क्युलेट द मीडियन बाय युझिंग द फॉर्म्युला. मीडियन इक्वल टू L1 प्लस L2 मायनस L1 इंटू अनदर ब्रॅकेट M मायनस सी एफ टोटल डिवाइड बाय F. दॅट इज व्हेरी सिंपल फॉर्म्युला टू फाइंड आउट मीडियन. सो व्हॉट वी हॅव टू डू, यू हॅव टू राईट दीज स्टेप्स इन युअर नोटबुक. ओके, स्टॉप दिस व्हिडिओ अँड राईट these steps in your notebook and then you will understand how to solve the problem. Okay, first step, second step, third step, fourth step, write all these steps in your notebook. Write this formula in your notebook and then you will understand the problems based on this. Don't just see the videos. Open your notebooks and write steps and formulae. Okay, now we go to the next slide. We write some problems, some examples based on the median. Example number one. Find the median for the following frequency distribution. Find the median for the following frequency distribution. So frequency distribution is given, means percentage of marks, percentage marks and number of students are given. So first class is 0 to 10. So percentage marks means 0% to 10%. There are 4 students. Number of students, किती विद्यार्थी आहेत? 4 स्टूडेंट. म्हणजे 0 ते 10% पडणारे, 0 ते 10 दरम्यान परसेंटेज असणारे किती विद्यार्थी आहेत? 4. 10 ते 20 या रेंजमध्ये परसेंटेज ज्या विद्यार्थ्यांना आहेत त्यांची आहे संख्या 9. 20 ते 30 या क्लास इंटरव्हलमध्ये परसेंटेज असणारे विद्यार्थी संख्या किती आहे? 19. 30 ते 40 दरम्यान परसेंटेज मार्क्स असणारे विद्यार्थी आहेत 20. 40 ते 50 या रेंजमध्ये परसेंटेज असणारे विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? 18. ती विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे फ्रिक्वेन्सी असते. 50 ते 60 या क्लास इंटरव्हलमध्ये 6 विद्यार्थी आहेत. 60 ते 70 या क्लास इंटरव्हलमध्ये 2 विद्यार्थी आहेत. 70 ते 80 या रेंजमध्ये परसेंटेज असणारे एकच विद्यार्थी आहे. 80 ते 90 या रेंजमध्ये परसेंटेज असणारे किती विद्यार्थी आहेत? तर एकच आहे. आणि शेवटी 90 ते 100 या रेंजमध्ये ज्या विद्यार्थ्यांची परसेंटेज असणारे 90 ते 100% या रेंजमध्ये परसेंटेज असणारे 0 विद्यार्थी आहेत. म्हणजे देअर इज नो स्टुडंट हॅविंग परसेंटेज इन बिटवीन 90 to 100. Okay, so this data is given to you and we have to find out the median of this grouped frequency distribution. So
In last slide, we saw the steps how to find the median, how to find median for grouped frequency distribution. So what is our first step? What is our second step? And what is our third step? We have to remind all these steps now. Okay. So in the first step, we prepare cumulative frequency table. Okay. Then after preparing cumulative frequency table, you will able to find out the total number of observations. Total number of observations N, capital N. And capital N is nothing but the addition of all frequencies, or you can say the entry in the last column of cumulative frequency. That is our capital N. Okay, so now we go step by step. Okay, write the answer. We prepare cumulative frequency table less than type. So see here, to prepare this table, we need to write or we need to draw three columns. First column is class interval, second column is for frequency, and third column is for less than cumulative frequency. So first class interval is 0 to 10, its frequency is 4 and its cumulative frequency is also 4. Second class interval is 10 to 20 and the frequency of this class is 9 and corresponding cumulative frequency is 13. आता ही क्युम्युलेटिव फ्रिक्वेन्सी 13 कशी आली? तर हे ज्या दोन फ्रिक्वेन्सी दिसत आहेत, 4 आणि 9 यांची बेरीज इथे केलेली आहे, ती 13 आहे. याचं मीनिंग आहे, ओके. सो सी हियर, क्युम्युलेटिव फ्रिक्वेन्सी 4 याचं मीनिंग काय आहे? तर याचं मीनिंग असं आहे, देअर आर 4 स्टुडंट्स हॅविंग मार्क्स लेस दॅन 10. ओके, सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस क्युम्युलेटिव फ्रिक्वेन्सी 13? The meaning of the cumulative frequency 13 is that there are 13 students having marks less than 20. जे 20 पेक्षा कमी मार्क्स असणारे 13 विद्यार्थी आहेत, असं त्याचं मीनिंग आहे, असं त्याचा अर्थ आहे. ओके, तर पुढचा घेऊ आपण, पुढचा रो. सो नेक्स्ट रो इज, नेक्स्ट क्लास इंटरवल इज 20 टू 30 and its frequency is 19 and its cumulative frequency is 32. Okay, 32. So what is the meaning of this 32? So forget about this CF, we will discuss about this CF afterwards, okay, in later. So 32 means, what is the meaning of this cumulative frequency 32? So meaning is that there are 32 students having marks less than 30. 30 पेक्षा कमी मार्क्स असणारे किती विद्यार्थी आहेत? 32 विद्यार्थी आहेत. तर अशा पद्धतीने आपण क्युम्युलेटिव फ्रिक्वेन्सी काढू शकतो. नेक्स्ट क्लास इज 30 to 40, इट्स फ्रिक्वेन्सी इज 20 अँड इट्स क्युम्युलेटिव फ्रिक्वेन्सी इज 52. नेक्स्ट क्लास इज 40 to 50, its frequency is 8 and its cumulative frequency is 70. आता 70 नंबर कसा आला आहे बघा, 70 नंबर म्हणजे आतापर्यंत जेवढ्या फ्रिक्वेन्सीज आहेत त्या सगळ्या फ्रिक्वेन्सीची बेरीज आहेत, म्हणजे 4, 9, 19, 20, 18 यांची बेरीज, असं करत करत आपल्याला सर्व क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढायची आहेत. तर नेक्स्ट बघा, 50 ते 60 याची फ्रिक्वेन्सी आहे 6 पण याची क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी 76, म्हणजे आतापर्यंत जेवढ्या फ्रिक्वेन्सीज आल्या त्यांची बेरीज आहे तिथं क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीच्या कॉलममध्ये. ओके, तो वरील सर्व फ्रिक्वेन्सीची बेरीज करत करत आपण खाली जातो. 60 to 70 फ्रिक्वेन्सी इज 2, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी इज 78. 70 to 80 फ्रिक्वेन्सी इज 1, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी इज 79. जे फ्रिक्वेन्सी ॲड करत चाललो आहे आपण. 80 to 90 फ्रिक्वेन्सी इज 1, cumulative frequency is 80. Once again, what is the meaning of this cumulative frequency 80? Meaning is very important.
So meaning is that there are 80 students having marks less than 90. 90 पेक्षा कमी मार्क्स असणारे किती विद्यार्थी आहेत? तर 80 विद्यार्थी आहेत. ओके, आता तुम्ही सांगा 60 पेक्षा कमी मार्क्स असणारे किती विद्यार्थी आहेत? तर 76 विद्यार्थी आहेत की ज्यांना 60 पेक्षा कमी मार्क्स आहेत. 30 पेक्षा कमी मार्क्स असणारे किती विद्यार्थी आहेत? तर 30 पेक्षा कमी मार्क्स असणारे 32 विद्यार्थी आहेत. तर अशा पद्धतीचं हे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा टेबल तयार करायचा असतो. पुढचा रो 90 to 100, फ्रिक्वेन्सी इज 0 अँड क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी इज 80. सो हियर ऑल्सो द मीनिंग ऑफ 80 इज देअर आर 80 स्टुडंट्स हॅविंग मार्क्स लेस दॅन 100. Less than 100. Total of the frequency is n equal to 80, or you can write this n as a value of the last row of cumulative frequency column 80. So n equal to 80, it gives the total number of observations. Now here we observe that some cells are colored here. Some cells are colored. So why we made these colored cells? See here. This is our one step to find out cumulative frequency. And in this step we found a cumulative frequency table. In the next step, what we have to do, we have to find out a median class. So to median class kasa find out karayacha, tar n by 2th observation kontya class madhe aahe to class aplyala identify karayacha. Ata n by 2th manje kontha observation asnar aahe? N by 2 manje 80 by 2. 80 by 2 means 40. So n by 2th observation means 40th observation. 40 number cha observation kontya class madhe aahe to class aplyala itha identify karaycha aahe. Okay, tar baga ata cumulative frequency cha column madhe jara baghu apan. So first row jo aahe, cumulative frequency, the first row, it contains number 4, means फर्स्ट फोर ऑब्जर्वेशन्स आर देअर. येथे लक्ष, पहिले चार ऑब्जर्वेशन्स कुठं आहेत? पहिल्या रोमध्ये. क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जो फर्स्ट रो आहे त्याच्यात पहिले चार ऑब्जर्वेशन्स. पहिले 13 ऑब्जर्वेशन्स कुठं आहेत बघा? फर्स्ट 13 ऑब्जर्वेशन्स आर इन सेकंड रो. ओके, फर्स्ट 32 ऑब्जर्वेशन्स कुठं आहेत? थर्ड रोमध्ये आहेत. आणि पहिले 52 ऑब्जर्वेशन्स कुठं आहेत? पहिले 52 ऑब्जर्वेशन्स हे थर्ड रोमध्ये दिसत आहेत. ओके, तिथे 52 ऑब्जर्वेशनची बेरीजच आहे, तिथं म्हणजे फ्रिक्वेन्सीची बेरीज आहे. ओके, फर्स्ट 52 ऑब्जर्वेशन. आता नाव यू टेल मी द ऑब्जर्वेशन. सो 40th ऑब्जर्वेशन कोणत्या सेलमध्ये लाईव्ह होईल बघा? 40th, 40 नंबरचं ऑब्जर्वेशन हे ग्रीन कलरची सेल जी आहे त्याच्यामध्ये येणार, कारण 32 ऑब्जर्वेशन रेड कलरच्या सेलमध्ये जातात. इथे लक्षात, रेड कलरची जी सेल आहे त्याच्यामध्ये कोणते ऑब्जर्वेशन जातात? तर 12 नंबरचं ऑब्झर्वेशन, सॉरी 13 पासून पुढं 14 नंबरचं ऑब्झर्वेशन ते 32 नंबरचं ऑब्झर्वेशन, एवढे ऑब्झर्वेशन रेड कलरच्या सेलमध्ये जातात. ओके, द सेकंड सेलमध्ये क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जी सेकंड रो आहे याच्यामध्ये 13 आहे नंबर, बरोबर. तर या सेलमध्ये कोणते ऑब्झर्वेशन्स असतात? तर 5 आणि 13, पाचपासून 13 पर्यंतचे ऑब्झर्वेशन्स या सेकंड रोमध्ये जातात, सेकंड रो सेलमध्ये जातात. म्हणजे 10 ते 20 हा जो क्लास इंटरवल आहे याच्यामध्ये 5 ते 13 पर्यंतचे ऑब्झर्वेशन याच्यात जातात. 5 नंबरचं ऑब्झर्वेशन 10 ते 20 येतं. 1 ते 4 नंबरचे ऑब्झर्वेशन्स हे 0 ते 10 जातात. ओके, पुढचं 5 ते 13
नंबरचे ऑब्जर्वेशन्स हे 10 ते 20 मध्ये जातात. पुढचं ऑब्जर्वेशन आहे 13 आणि पुढचं ऑब्जर्वेशन किती येणार आहे 14. 14 ते 32 नंबरचं ऑब्जर्वेशन हे 20 ते 30 मध्ये जातं याच क्लास इंटरवलमध्ये. आणि 32च्या पुढचं आहे नंबर 33 नंबरचं ऑब्जर्वेशन ते 52 नंबरचं ऑब्जर्वेशन हे सर्व ऑब्जर्वेशन्स कुठे येतात 30 ते 40 मध्ये येतात. ओके, तर आपल्याला N/2 नंबरचं ऑब्जर्वेशन म्हणजे 40 नंबरचं ऑब्जर्वेशन हे कोणत्या क्लास कोणत्या ह्याच्यात येणार आहे सांगा. तर ग्रीन जो दिसतोय दिसते सेल ग्रीन सेल म्हणजे 40 नंबरचं ऑब्जर्वेशन हे 52 मध्ये काउंट होणार तिथं ग्रीन सेलमध्ये. अँड दॅट ऑब्जर्वेशन लाईज इन दी क्लास इंटरवल 30 to 40 लाईज इन दी क्लास इंटरवल 30 to 40. दॅट्स वाय दिस क्लास इंटरवल 30 to 40 इज कॉल्ड एज अ मेडियन क्लास. ओके, मग त्या मेडियन क्लासची आपल्याला फ्रिक्वेन्सी पाहिजे. तिथं एफ लिहिला बघा 20 ब्ल्यू सेलमध्ये फ्रिक्वेन्सी पाहिजे. आणि दुसरा आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी सी एफ लागतो. सी एफ म्हणजे काय दी क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ऑफ ए क्लास प्रिसिडिंग टू दी मेडियन क्लास म्हणजे मेडियन क्लासच्या आधीचा जो क्लास आहे त्या क्लासची क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी पाहिजे. मग त्याची क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी किती आहे 32 आहे. तर मग आता इथं बघा आपल्याला मेडियन क्लास मिळाला 30 to 40 मेडियन क्लासची फ्रिक्वेन्सी मिळाली 20 क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी सी एफ मिळाला 32. ओके, तर या 3 गोष्टी आपण इथं ऑब्झर्व केलेल्या आहेत. ओके, हियर एम इज इक्वल टू N/2 अँड इट इज 80/2 मीन्स इट इज 40. हियर द क्लास इंटरवल इन विच 40th फ्रिक्वेन्सी लाईज ॲक्च्युली 40th फ्रिक्वेन्सी नाही इथं 14th ऑब्जर्वेशन लाईज असं म्हणायला पाहिजे ॲक्च्युली. ओके, द क्लास इंटरवल इन विच 40th ऑब्झर्वेशन लाईज इज सो व्हॉट इज दॅट क्लास इंटरवल सो 30 to 40 दॅट इज द क्लास इंटरवल वेअर द 40 नंबरचं ऑब्झर्वेशन या क्लासमध्ये लाय होतं म्हणजे त्या क्लासमध्ये येतं. ओके, द मेडियन क्लास इज 30 to 40 देअरफोर L1 इज इक्वल टू 30 L1 इज लोअर लिमिट ऑफ दॅट मेडियन क्लास L2 इज इक्वल टू 40 L2 इज द अप्पर लिमिट ऑफ दॅट मेडियन क्लास नेक्स्ट F इज फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट मेडियन क्लास अँड इट इज इक्वल टू 20 M इज 40 CF इज क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ऑफ द क्लास प्रिवियस टू द मेडियन क्लास अँड इट इज CF इज इक्वल टू 32 वी हॅव सीन इन द लास्ट स्लाइड. नाव फाइंड द मेडियन बाय युझिंग फॉर्म्युला. मेडियन इज इक्वल टू L1 प्लस इंटू ब्रॅकेट L2 मायनस L1 इंटू अनदर ब्रॅकेट M मायनस CF डिवाइड बाय F. नाव वी पुट द व्हॅल्यूज ऑफ दीज L1, L2, M, CF अँड F. सो इफ आय पुट व्हॅल्यूज देन वी गेट मेडियन इक्वल टू 30 प्लस 40 मायनस 30 इंटू ब्रॅकेट 40 मायनस 32 डिवाइडेड बाय 20. इट इज इक्वल टू 30 प्लस 10 इंटू 8 डिवाइड बाय 20. सो 40 मायनस 30 इज 10 अँड 40 मायनस 32 इज 8 डिवाइड बाय 20. नाव वी हॅव 30 प्लस 80 डिवाइड बाय 20. सो 30 प्लस 80 बाय 20 इज 4 30 प्लस 4 and equal to 34. So thus the median is median of the given therefore the median of the given grouped frequency distribution grouped frequency distribution is 34. So median is 34 marks. Okay, let us write homework for you. So write this problem in your notebook and try to solve this problem at your own. Okay,
प्रॉब्लम इज फाइंड द मीडियन फॉर द फॉलोइंग फ्रीक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन. सो क्लास इंटरवल्स आर गिवन एंड करस्पॉन्डिंग फ्रीक्वेंसीज आर गिवन. सो बाय यूजिंग द स्टेप्स एज वी हैव डिस्कस्ड हियर एंड बाय यूजिंग द फॉर्मूला टू फाइंड मीडियन यू कैन सॉल्व दिस प्रॉब्लम. ओके ओके. सो व्हेनेवर आई हैव गिवन द होमवर्क यू हैव टू सॉल्व दिस होमवर्क इन योर नोटबुक. ओके. व्हेन आवर कॉलेज विल स्टार्ट इन रेगुलर मैनर देन आई विल सी ऑल दिस होमवर्क्स इन योर नोटबुक. ओके. सो यू हैव टू शो ऑल दिस होमवर्क्स. सो डोंट मिस एनी होमवर्क. ओके. सो ट्राई टू सॉल्व ऑल दिस होमवर्क्स. एंड नेक्स्ट क्वेश्चन इज ऑल्सो गिवन. फाइंड द मीडियन फॉर द फॉलोइंग डेटा. क्लास इंटरवल्स एंड फ्रीक्वेंसीज आर गिवन. सो सेम मेथड वी हैव टू अप्लाई हियर टू फाइंड द मीडियन ऑफ दिस ग्रुप्ड फ्रीक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन. ओके. फॉर एनी क्वेरीज यू कैन कॉन्टैक्ट. ओके. वी स्टॉप हियर. आवर लेक्चर इज ओवर. Thank you very much.